नमस्कार, मी मानसी. आज आपण शेपू भोपळीची भाजी कशी करायची ते बघूया. कोल्हापूर साईडमध्ये श्रावण शनिवारी सर्रास ही भाजी केली जाते आणि बाजारामध्ये सुद्धा खूप येते. अशा प्रकारची ही शेपू भोपळीची भाजी आहे. ती निवडून स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे. तांदूळ आणि मूग डाळ जरा भिजवून घ्यायचं आहे. भरपूर सारा ठेचलेला लसूण आणि मिरची एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये तेल घातलं, मिरची घातलेली आहे, हिंग, भरपूर सारा असा लसूण आणि लसूण चांगला तळायचा आपल्याला. हळद घातलेली आहे. लसूण चांगला भाजलेला आहे. आता आपल्याला चिरलेली शेपू भोपळीची भाजी त्यामध्ये घालायची आहे आणि परतून घ्यायचं. भिजवलेला तांदूळ आणि मूग डाळ पण त्यावर घालायचं आहे. आणि परतून घ्यायचं आहे. थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि शिजण्यासाठी थोडं पाणी घालायचं आणि ही भाजी 10 मिनिटासाठी शिजवायला ठेवायची. अशा प्रकारे ही आपली शेपू भोपळीची भाजी तयार झाली आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी सगळ्याबरोबर छान लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर ही सर्रास कोल्हापुरात अशा प्रकारे खाल्ली जाते. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. परत भेटू.